नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। उपवास स्पेशल रेसिपीजमध्ये कॉमन रेसिपी म्हणजे वरीचा भात। तर आज मी तुम्हाला दाखवते वरीचा भात। सुरुवातीला आपल्याला वरीचा भात शिजवून घ्यायचा आहे। त्यासाठी थोडंसं भाजून घ्यावं लागतं तुपामध्ये। तर आपण तूप वितळून घेऊयात। 2 पेले वरीचा तांदूळ घेतलाय। आपण इथे घेऊयात 2 टेबलस्पून तूप वितळून द्यायचं आहे। तूप वितळलेला आहे। आता आपण इकडे वरीचा तांदूळ घेतलेला आहे, तो घालूया। 2 पेले घेतले आहे, निवडून घेतला आहे तो, आणि छान परतून घेऊयात। थोडासा हा परतून झालेला आहे। आता आपण ह्यात पाणी घालायचं आहे आणि पाणी आपण ह्यात डबल घेणार आहोत। आपले 2 पेले वरी होती, तर आपण 4 पेले पाणी घेतोय, आणि जर वाटलं तर पुन्हा तुम्ही थोडंसं घालू शकता। त्यानंतर इथे मी पाणी गरम करून घेतलेलं होतं, ते ह्यामध्ये ओतूयात। पाणी ओतून झाल्यानंतर आता हे ढवळून घेऊयात। ढवळून झाल्यावर आपल्या वरीच्या तांदळाला चांगली उकळी आलेली आहे, इथे तुम्ही सुद्धा पाहू शकता। त्यानंतर आपण इथे झाकण ठेवून देऊयात। आता आपण पाहूयात की आपला भात थोडा घट्ट झाला आहे का। तर हा आपला घट्ट होतोय आणि ह्याला उकळी सुद्धा येऊ लागली आहे। तर आपण परत यावर झाकण ठेवून देऊयात। आता आपण झाकण उघडून बघूयात की आपल्या भाताचं काय झालेलं आहे। म्हणजे वरीचा भातही चांगला शिजलेला आहे आणि छानही झालेला आहे। तर मित्रांनो, तुम्ही या पद्धतीची रेसिपी जरूर ट्राय करून बघा। कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही ओपन करून पाहू शकता। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।